नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आजपासून आपण आता पुन्हा एकदा तुमचं जे सेकंड सेमिस्टर आहे तर आपण सिलेबस वगैरे लक्षात घेतलं होतं. आजपासून आपण आता एक टॉपिक देखील आता लक्षात घेणार आहोत आणि आजचं जे टॉपिक आहे आपलं ते इरिगेशन अँड वॉटर मॅनेजमेंट असं एक तुम्हाला पॉईंट आहे आणि याच्या अंतर्गत दोन भागामध्ये मी तुमचं ते घेणार आहे हा पॉईंट. तर आजच्या भागामध्ये आपण इरिगेशन पाहणार आहोत की इरिगेशन काय आहे आणि मग पुढच्या भागामध्ये आणखी त्याचे पुढचे मुद्दे जे आहेत ते आपण लक्षात घेऊया. तर सुरुवात करूया आपण इरिगेशन पासून. तर तुम्हाला सुरुवातीलाच दिलेला आहे पॉईंट की इरिगेशन त्याची डेफिनेशन काय आहे आणि मग त्याचे टाईप वगैरे किंवा त्याच्याशी रिलेटेड जेवढं काही मॅटर आहे ते आपण लक्षात घेणार आहोत. तर सुरुवातीला इरिगेशनची डेफिनेशन पहा, खूप सोपी डेफिनेशन आहे. इरिगेशन मे बी डिफाइंड ॲज द प्रोसेस ऑफ सप्लाइंग वॉटर बाय आर्टिफिशियल means to agricultural field for crop production. So it is very easy definition की इरिगेशन हे काय आहे की अशी एक प्रोसेस आहे की ज्याच्यामुळे आपण पाणी देत असतो कृत्रिमरित्या पिकांना आणि त्याचा उद्देश असतो आपला की आपलं क्रॉप यील्ड हे वाढलं पाहिजे. सो इरिगेशन मे बी डिफाइंड ॲज द प्रोसेस ऑफ सप्लाइंग वॉटर बाय आर्टिफिशियल मीन्स टू ॲग्रिकल्चरल फील्ड फॉर क्रॉप प्रोडक्शन. तर क्रॉप प्रोडक्शन व्हावं म्हणून आपण ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये किंवा शेतामध्ये पाणी देण्याची जी कृत्रिम पद्धती असते त्याला आपण इरिगेशन असं म्हणतो. इफ वॉटर अवेलेबल टू द प्लांट फ्रॉम रेनफॉल इज नॉट सफिशियंट. तर जे पाऊस पडत असतो ते पाणी कधी कधी पुरेसं नसतं, कधी कधी पाऊस पडत नाही, कधी कमी पडतो, कधी जास्त पडतो. सो इट इज सप्लिमेंटेड बाय इरिगेशन वॉटर. आणि म्हणून हे कमी पडणारं पाणी किंवा मधात दुष्काळी परिस्थिती निर्माण होते आणि मग अशा वेळेस आपल्याला पाणी देणं गरजेचं असतं पिकाला आणि ते देण्याची सिस्टीम म्हणजे आपण त्याला इरिगेशन म्हणतो. In order to achieve this objective, an irrigation system is required to be developed that involve planning, design, construction, operations and maintenance of various irrigation work. आणि म्हणून मग हे आपल्याला जर करायचं असेल इरिगेशन वगैरे तर यासाठी एक सिस्टीम आपल्याला डेव्हलप करावं लागेल. याच्यासाठी आपल्याला प्लॅनिंग करावं लागेल, त्याची डिझाईन करावं लागेल, त्याचं कन्स्ट्रक्शन करावं लागेल आणि त्याचे ऑपरेशन्स करावे लागतील आपल्याला, त्याचं मेंटेनन्स ठेवावं लागेल. आणि म्हणून याच्यासाठी जे सोर्स असतात तर आता साधारण रिव्हर हा एक सोर्स आहे, त्यानंतर रिझर्वायर्स असतात वेगवेगळे, कंट्रोल स्ट्रक्चरमध्ये बॅरेजेस आहेत जसं की धरण वगैरे म्हणतो आपण त्याला, हेड रेग्युलेटर्स आहे, डिस्ट्रीब्युशन सिस्टीम आहे जसं इरिगेशन कॅनल म्हणजे कॅनलच्या माध्यमातून आपल्याला पाणी पुरवठा करता येतो. आता याचे जे प्रकार आहे 3 प्रकार आहे. एक आहे सरफेस इरिगेशन, स्प्रिंकलर इरिगेशन आणि ड्रिप इरिगेशन. तर साधारणपणे आपण एकाचा विचार करू आणि सगळ्यात सुरुवातीला आपण सरफेस इरिगेशन पाहू. सरफेस इरिगेशन इज डिफाइंड ॲज द ग्रुप ऑफ ॲप्लिकेशन टेक्निक्स वेअर वॉटर इज अप्लाइड अँड डिस्ट्रीब्युटेड ओव्हर द सॉईल सरफेस बाय ग्रॅव्हिटी. मग आपण काय करत असतो, ग्रॅव्हिटीचा उपयोग घेत असतो आणि पाणी हे सर्क्युलेट करत असतो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जमिनीवर डायरेक्टली. तेव्हा अशा इरिगेशनला आपण सरफेस इरिगेशन असं म्हणतो. इट इज बाय फार द मोस्ट कॉमन फॉर्म ऑफ इरिगेशन थ्रू आउट द वर्ल्ड. आणि हा एक कॉमन आहे इरिगेशनचा प्रकार. आता याचे देखील पुन्हा प्रकार आहे, म्हणजे सरफेस इरिगेशन हे 3 प्रकारे सांगितलं जातं. एक बेसिन इरिगेशन, एक बॉर्डर इरिगेशन आणि एक फरो इरिगेशन. आता एक प्रकार पाहू आपण. पहिला प्रकार आहे बेसिन इरिगेशन. सो बेसिन इरिगेशन इज द मोस्ट कॉमन फॉर्म ऑफ सरफेस इरिगेशन, पर्टिक्युलरली इन रिजन विथ लेआउट ऑफ स्मॉल फील्ड. जे छोटे छोटे भातासारखे जे शेतं असतात त्याच्यामध्ये बेसिन इरिगेशन हे खूप सोयीचं आहे. इफ ए फील्ड इज लेव्हल इन ऑल डायरेक्शन इज इनकम्पोज्ड बाय ए डेक टू प्रिव्हेंट रन ऑफ. पाणी जाऊ द्यायचं नाही तिथून, आपल्याला पाणी त्याच्यामध्ये साचलं पाहिजे, थांबलं पाहिजे. अँड प्रोव्हाइड अन अनडायरेक्टेड फ्लो ऑफ वॉटर ऑन टू द फील्ड. इट इज हेरन कॉल्ड ॲज बेसिन. तर याला आपण काय म्हणत असतो, बेसिन म्हणत असतो. हे बेसिन इज टिपिकली स्क्वेअर इन शेप, साधारण स्क्वेअरचा शेप असतो, बट एक्झिस्ट इन ऑल सॉर्ट्स ऑफ इरेग्युलर अँड रेक्टँग्युलर कॉन्फिगरेशन. आता आपण एक उदाहरण बघूया. इथं आपल्याला दिसतंय की अशा प्रकारचे बेसिन दिसत आहेत आणि याच्यामध्ये भात वगैरे आपल्याला त्याची लागवड चांगल्या पद्धतीनं करता येते. जिथं पाऊस खूप जास्त पडतो आणि जिथं माती ही लोमी टाईपची आहे तर अशा ठिकाणी हे खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला करता येतं, कारण वॉटर लॉगिंग वगैरे अवॉइड करता येते. पहा इथं सुटेबल क्रॉप आपल्याला दिसतंय, राईस म्हणजे पॅडी फील्ड म्हणतो आपण त्याला.
भाताचं शेत किंवा इतर देखील काही पिकं आहेत की जे आपल्याला तिथं घेता येतात. आता याच्यासाठी सुटेबल क्रॉप जे आहे ते राईस आहे. सो पॅडी राईस ग्रो बेस्ट व्हेन इट्स रूट आर सबमर्ज्ड इन वॉटर अँड सो बेसिन इरिगेशन इज द बेस्ट मेथड टू यूज फॉर दिस क्रॉप. आणि म्हणून बेसिन इरिगेशन हे पॅडी राईस करता किंवा पॅडी फील्डसाठी चांगलं आहे. आता हे नॉट सुटेड टू क्रॉप विच कॅनॉट स्टँड इन वेट ऑर वॉटरलॉग्ड कंडिशन. तर असे पिकं की जे वेट कंडिशनला किंवा वॉटरलॉग्ड कंडिशनला काय टॉलरेट करू शकत नाही फॉर अ पिरियड लॉंगर दॅन 24 hours. तर फॉर एक्झाम्पल आपल्याला पोटॅटो, बीट, कॅरट अशा अनेक पिकं आहेत की जे तिथं आपल्याला घेता येणार नाही. आता सुटेबल लँड कोणतं आहे याच्यासाठी, तर फ्लॅटर द लँड सरफेस इझियर इट इज टू कन्स्ट्रक्ट बेसिन. तर फ्लॅट लँड असावं हे त्याच्यासाठी सुटेबल आहे. ऑन फ्लॅट लँड ओनली मायनर लेव्हलिंग मे बी रिक्वायर्ड टू ऑब्टेन लेव्हल बेसिन. त्याचं लेव्हलिंग देखील करावं लागतं. आता सुटेबल सॉईल कोणती आहे, सो लोमी सॉईल आर प्रिफर्ड फॉर बेसिन इरिगेशन सो दॅट वॉटर लॉगिंग कॅन बी अवॉइडेड. तर आपल्याला वॉटर लॉगिंग होऊ द्यायचं नाही त्याचं, आणि म्हणून लोमी सॉईल ही चांगली सांगितली जाते. कोर्स सँड आर नॉट रिकमेंडेड फॉर बेसिन इरिगेशन ॲज ड्यू टू द हाय इन्फिल्ट्रेशन रेट, पर्कोलेशन आणि लॉस कॅन बी हाय. तर हे होतं तो एक प्रकार. आता दुसरा प्रकार आहे आपल्याकडे वॉटर ॲप्लिकेशन मेथड, डायरेक्ट मेथड आणि कॅसेट मेथड. तर याच्यामध्ये डायरेक्ट मेथड पहा, इरिगेशन वॉटर इज लेड डायरेक्टली फ्रॉम फील्ड कॅनल इन टू द बेसिन थ्रू बंड breaks. In the following figure, basin is irrigated first, then basin B irrigated and so on. तर बेसिन ए आहे आता इथं आपल्याकडं, हे पहिले इरिगेशन, याला पहिले पाणी दिलं जाईल आणि हे भरल्यानंतर मग दुसऱ्या ह्याच्यामध्ये आपल्याला बेसिन बी मध्ये नंतर बेसिन सी मध्ये पाणी सोडता येईल. तर अशा पद्धतीनं आपण काय करत असतो, पाणी हे देण्याची मेथड आहे. दिस मेथड कॅन बी युज्ड फॉर मोस्ट क्रॉप टाईप अँड इट इज सुटेबल फॉर मोस्ट सॉईल. त्याच्यानंतर बॉर्डर इरिगेशन आहे. बॉर्डर इरिगेशन कॅन बी व्ह्यूड ॲज अन एक्सटेन्शन ऑफ बेसिन इरिगेशन टू स्लोपिंग लॉंग रेक्टँग्युलर ऑर काउंटर्ड फील्ड शेप विथ फ्री ड्रेनेज कंडिशन ॲट द लोअर एंड. आता हे आहे आपलं बॉर्डर. अबव फिगर इल्स्ट्रेट ए टिपिकल बॉर्डर कॉन्फिगरेशन इन विच ए फील्ड इज डिवाइड इन टू स्लोपिंग बॉर्डर्स. मग आता इथं याच्यामध्ये पाणी सोडायचं आहे, त्याच्यानंतर इथं अशा एकामध्ये हे भरत जाईल आणि या पद्धतीने आपल्याला बॉर्डर इरिगेशन करता येईल. त्याच्यामध्ये इथं दिसतंय आपल्याला ते की इथं पाणी आणून सोडलंय आपण त्याच्यामध्ये, आणि याला आपण बॉर्डर इरिगेशन असं म्हणतोय. आता फरो इरिगेशन अवॉइडेड फ्लडिंग इन द एंटायर फील्ड सरफेस बाय channeling the flow along the primary direction of the field using furrow, graze or corrugations. Water infilter through the weighted perimeter and spread vertically and horizontally to refill the soil reservoir. आता हे कशा पद्धतीने करतात पहा. तर हे असे फरो असतात, मधात रो असतो, हा इथं आपल्याला दिसून राहिला रो, याला फरो म्हणतो आपण, आणि याच्यामधून पाणी सोडतात, म्हणजे दांड म्हणतो आपण त्याला. तर त्याच्यातून ते पाणी मधात तसे दांड काढायचे आपल्याला, आणि उंच भाग ठेवायचा आहे, त्याच्यावर लागवड करायची पिकाची, आणि त्याच्या खालच्या बाजूनं फरोमधून पाणी हे त्याचा फ्लो करायचा. स्प्रिंकलर आपल्याला माहिती आहे, हा एक कॉमन प्रकार आहे. स्प्रिंकलर इरिगेशन इज मेथड ऑफ अप्लाइंग इरिगेशन वॉटर विच इज सिमिलर टू नॅचरल रेनफॉल. तर साधारण पाऊस पडल्यासारखं पाणी ते पिकावर पडतं. वॉटर इज डिस्ट्रीब्युटेड थ्रू ए सिस्टम ऑफ पाईप युजली बाय पंपिंग. इट इज देन स्प्रेड इन टू द एअर थ्रू स्प्रिंकलर्स सो दॅट इट ब्रेक अप इन टू स्मॉल वॉटर ड्रॉप्स विच फॉल ऑन टू द ग्राउंड. तर हे इथं आपल्याला स्प्रिंकलर्स दिसतात, हे वेगवेगळ्या प्रकारचे स्प्रिंकलरच्या मशीन आहेत त्या. ड्रीप इरिगेशन, आता हा एक प्रकार आहे. ड्रीप इरिगेशन इज समटाइम कॉल्ड ॲज trickle irrigation and involved dripping water onto the soil at very low rate from a system of small diameter plastic pipe fitted with outlets called as emitter or drippers. Water is applied close to plant so that only part of soil in which the root grow is wetted. Unlike surface and sprinkler irrigation which involve wetting the whole soil profile,
सुटेबल फॉर हाय व्हॅल्यू रो क्रॉप्स. तर जे रांगेतले पीक असतं त्यासाठी सुटेबल आहे. तर हे इथं ड्रिप्स दिसत आहेत आपल्याला ह्या, आणि प्लास्टिकचे पाईप वगैरे किंवा मल्चिंग वगैरे इथं करतात. कधी कधी मल्चिंग करणं चांगलं राहतं, पाणी इव्हॅपोरेट होऊ द्यायचं नाही. आणि हे प्लांट्स लावलेत आपण तिथं. तर अशा पद्धतीने ड्रिप करतायत आपल्याला. हे एक ड्रिपचं एक्झाम्पल आहे आपल्याकडं. त्यानंतर सिलेक्शन मेथड वगैरे. आता आपल्याला कुठल्या पद्धतीचं इरिगेशन करायचं याच्यासाठी सुटेबिलिटी ऑफ द व्हेरियस इरिगेशन मेथड हे डिपेंड करतं. सरफेस, स्प्रिंकलर और ड्रिप इरिगेशन वगैरे काय करायचं आपल्याला डिपेंड मेनली ऑन फॉलोइंग फॅक्टर्स. तर हे डिपेंड करतं नॅचरल कंडिशन्स, टाईप ऑफ क्रॉप, टाईप ऑफ टेक्नॉलॉजी, प्रिव्हियस एक्सपिरियन्सेस विथ इरिगेशन, रिक्वायर्ड लेबर इनपुट आणि कॉस्ट अँड बेनिफिट्स. तर आपल्याला स्प्रिंकलर करायचं, ड्रिप करायचं की आणखी काय करायचं हे डिपेंड असतं. नॅचरल कंडिशन कशा आहे तिथल्या, टाईप ऑफ क्रॉप कोणता आहे, टाईप ऑफ सॉईल कोणती आहे, टाईप ऑफ टेक्नॉलॉजी, प्रिव्हियस एक्सपिरियन्स काय आहेत इरिगेशनचे, आणि लेबर रिक्वायरमेंट्स काय असतात, रिक्वायर्ड लेबर इनपुट, आणि कॉस्ट आणि बेनिफिट. तर हा तुमचा शेवटचा मुद्दा होता आपला. पुढच्या आणखी काही पॉईंट आहेत आपले जे की आपण नेक्स्ट पिरियडला लक्षात घेऊया. आजच्या पुरतं इथं थांबूया. धन्यवाद.